lulus. देवेंद्र फडणवीस यांच्या विरुद्ध आणि त्यांच्या टोळीच्या विरुद्ध नागपुरातील अनेक अपराधिक आरोप करण्यात आलेले आहेत. त्यातील अनेक आरोप तर मी स्वतः केलेले आहे. बाकी प्रकरणांमध्ये अनेक खून प्रकरणांमध्ये ते आणि त्यांच्या टोळीचे नावं आलेले आहेत. बनावट स्टॅम्प पेपर घोटाळ्यामध्ये त्यांच्या टोळीचं नाव आलेलं आहे. आणि या सर्व गोष्टींपासून जनतेचं दुर्लक्ष व्हावं म्हणून देवेंद्र फडणवीस वारंवार मुंबईला येऊन कोणताही छोटासा विषय घेऊन आकारतांडव करतात, जेणेकरून जनतेचं दुसरीकडे लक्ष जावं आणि त्यांच्या गुन्हेगारी प्रकरणांकडे लक्ष जाऊ नये. आज 2016 आर्किटेक्ट निमगडे यांच्याशी संबंधित जमीन देवेंद्र फडणवीस यांना हवी होती, जी मोक्याची जमीन होती, 300 कोटीच्या आसपास त्याची किंमत आहे. तेथे देवेंद्र फडणवीस यांना व्यावसायिक संकुल बांधायचं होतं म्हणून देवेंद्र फडणवीसचे साहेब कुमार हे त्यांच्या घरी गेले होते. त्यांनी ती जमीन दिली नाही म्हणून देवेंद्र फडणवीसच्या नजीकच्या लोकांनी आर्किटेक्ट निमगडे यांचा गुन्हा घालून खून केला. ते आरोपी देवेंद्र फडणवीसच्या कार्यकाळात पकडले गेले नाही, तो तपास सीबीआयकडे गेला तरी पकडले गेले नाही. आता गेल्या आठवड्यामध्ये ते आरोपी नागपूर पोलिसांनी डिटेक्ट केलेले आहेत. या प्रकरणावरती लक्ष जाऊ नये. देवेंद्र फडणवीस यांच्याकडे दुर्लक्ष व्हावं. नागपूर पोलिसांनी त्यांच्यावर हात टाकण्याची त्यांच्या लोकांवर हात टाकण्याची हिंमत करू नये म्हणून देवेंद्र फडणवीस अशा प्रकारचे दबाव हे मीडियाच्या समक्ष सरकारवरती आणत असतात, पोलिसांवर आणत असतात. आणि वारंवार ते हे म्हणतात की 2 महिन्यात सरकार पडणार आहे, 1 महिन्यात सरकार पडणार आहे, आम्ही लवकरच येऊ, जेणेकरून पोलिसांनी त्यांच्याविरुद्ध कारवाई करण्यास हिंमत करू नये. याचप्रमाणे सन 2014 सोनेगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये झालेलं बलात्कार आणि त्यानंतरचं खून प्रकरण यातील पीडितेची डेड बॉडी हे पोलिसांनी डिस्ट्रॉय केल्यानंतर सुद्धा पोलिसांच्या विरोधात आजपर्यंत कसलीही कारवाई करण्यात आलेली नाही. देवेंद्र सरकारने काही कारवाई केली नाही. आणि या प्रकरणात देवेंद्र सरकारच्या कार्यकाळामध्ये 6 महिन्यानंतर मृतदेह बदलून तो पुरुषाचा दाखवून अत्यंत आरोपीच्या विरुद्ध गुन्हा दाखल करून त्यात फायनल न्यायालयात सादर करण्यात आलं. तो एक गुन्हा अनडिटेक्टेड आहे. यानंतर बनावट स्टॅम्प पेपर घोटाळ्यातील जे आरोपी होते नागपुरातील, तो घोटाळ्याने डिटेक्ट होऊ दिला नाही. त्याचे संबंध मुंबईतील भरत शाह नावाच्या आरोपीपासून नागपुरात विकल्या जाणाऱ्या स्टॅम्प पेपर संबंधाने अनेक टोळी जी निर्माण केली होती देवेंद्र फडणवीसच्या सदस्यांनी त्यांच्याशी होती. या टोळीला वाचवण्याकरता देवेंद्र फडणवीसांनी आपल्या राजकीय बळाचा उपयोग वारंवार केलेला आहे. त्यात कारवाई होऊ नये म्हणून विविध प्रकारचे आरोप देवेंद्र फडणवीस यांनी दुसऱ्यांवर लावलेले आहेत. माजी गृहमंत्री आर आर पाटील यांना दिशाभूल करण्याचा प्रयत्न देवेंद्र फडणवीस यांनी केला होता. त्या प्रकरणामध्ये आता न्यायालयाने आदेश दिलेले आहेत की देवेंद्र टोळीचा बनावट स्टॅम्प पेपर प्रकरणामध्ये हा तपास करावा. जवळपास 4,000 ते 5,000 कोटींचा घोटाळा आहे. आणि हे अशा प्रकारचे कोणतेही घोटाळे किंवा कोणतेही खून खटले हे ज्याच्यामध्ये देवेंद्र टोळी ही इन्वॉल्ड आहे हे लोकांच्या समक्ष येऊ नये म्हणून देवेंद्र फडणवीस राज्यामध्ये राजकीय अस्थिरता निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत. इथे आर्टिफिशियल इमर्जन्सी निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत. आणि म्हणून मीडियाचं लक्ष जनतेचं लक्ष दुसरीकडे वेधण्याचा प्रकार करण्यासाठी छोटे छोटे प्रकार यामध्ये आकांतांडव निर्माण करून जनतेची आणि मीडियाची दिशाभूल करतायत आणि पोलिसांवर दबाव टाकतायत, जेणेकरून पोलिसांनी त्यांच्या टोळीच्या उत्तर कारवाई करतात. सीबीआय तपास करण्याचे आदेश नागपूर पोलिसांना दिले आहेत. 2 महिन्याचा वेळ दिला होता तरी नागपूर पोलिसांनी देवेंद्रच्या पद्धतीने म्हणतो की आमच्या सरकारला लवकरच येणार आहे, सरकार पडणार आहे, पोलीस अजूनही काही पोलीस अधिकारी दबावात आहेत, तर पोलिसांनी न्यायालयाचे निर्देश असताना सुद्धा या घोटाळ्याचा तपास केला नाही. शेवटी न्यायालयाने अवमान याचिकेचा स्वीकार करून पोलिसांना अवमानाची नोटीस काढली, न्यायालयीन अवमानाची नोटीस काढली. तेव्हा पोलिसांनी न्यायालयात हजर होऊन न्यायालयाची माफी मागितली. म्हणजे पोलीस एकदा माफी मागायला तयार आहेत न्यायालयाची, स्वतःला फसवून घ्यायला तयार आहेत, परंतु देवेंद्रच्या विरोधामध्ये देवेंद्र टोळीच्या विरोधामध्ये कसलाही तपास करायला तयार नाही. कारण देवेंद्र आणि त्याचे लोक दरवेळेस म्हणतात की आम्ही 1 महिन्यात येणार आहोत, 2 महिन्यात येणार आणि या परिसरामध्ये अब्दुल करीम तेवी हा बनावट स्टॅम्प पेपर तयार करून विक्री करत होता. हा घोटाळा जेव्हा सुरू होता तेव्हा नागपुरात सुद्धा सन 1991 ते 2001 या कार्यकाळामध्ये बनावट स्टॅम्प पेपर घोटाळा झाला. त्यांची मोडस ऑपरेंडी अशी होती की जे खरे मुद्रांक विक्रेते आहेत त्यांच्या स्टॅम्प पेपरचे सिल्स रजिस्टर हे दुय्यम निबंधक कार्यालयावर जमा होतात. तेथून दुय्यम निबंधकांशी या तिथल्या लोकांशी संदर्भात करून ते स्टॅम्प सेल रजिस्टर काळ करायचे आणि बनावट स्टॅम्प पेपर त्या दुय्यम त्या मुद्रांक विक्रेत्याच्या नावाचे पप्पे आणि बनावट सह्या करून हे विकायचे. हा
हा यांच्या टोळीचा देवेंद्र फडणवीस यांच्या टोळीतील सदस्याचा व्यवसाय होता. सन 2001 पर्यंत ह्या सर्व घोटाळ्यांना जवळपास 3 ते 4 हजार कोटीचा हा घोटाळा झाला. याचे पुरावे उपलब्ध आहेत की किती स्टॅम्प पेपर सेल रजिस्टर गायब आहे याची संपूर्ण माहिती. हे जे संपूर्ण जे आहे आपल्याला जो कागद पाहिजे असेल कोशेच्या संबंधाने मी आपल्याला दाखवायला तयार आहे म्हणून हे सर्व मी आणलेलं आहे. तर यातून यांनी काही शोषण याच्या टोळीने केलं आणि त्याच्यानंतर तिचा खून करून तिचा मृतदेह एका पोत्यात घालून पोत्याचा तोंड बांधून एका गटारी त्यांनी टाकून दिला. जेव्हा याबाबत नागरिकांनी तक्रार केली तर याच्या दबावाखाली पोलिसांनी तो मृतदेह तिथून उचलून डिस्ट्रॉय करून टाकला आणि पोलीस स्टेशनच्या रेकॉर्डवर स्टेशन डायरीवर एका लाईनची सुद्धा नोंद घेतली नाही. त्यानंतर जेव्हा मी त्याच्याबरोबर उच्च न्यायालयामध्ये इलेक्शन पिटिशन घातली तेव्हा पोलिसांनी मी या बाबतीत सुद्धा रिपिटिशन झाले. या घाटापोटी अज्ञात आरोपीच्या रूपामध्ये 6 महिन्यानंतर दुसरा मृतदेह अरेंज करून अज्ञात आरोपीच्या रूपात खुनाचा गुन्हा दाखल केला. त्यानंतर देवेंद्र फडणवीसच्या कार्यकाळात सन 2016 मध्ये देवेंद्र फडणवीसची कसलीही चौकशी न करता त्याच्या टोळीच्या कोणत्याही सदस्याची चौकशी न करता जेव्हा की माझा तक्रार अर्ज पोलिसांसमोर होता ज्याच्यामध्ये देवेंद्र आणि देवेंद्र टोळीच्या लोकांची नावं स्पष्ट स्वरूपात लिहिलेली होती. माझं बयान घेण्यात आलेलं नाही आजपर्यंत कधीही देवेंद्रच्या बयान घेण्यात आलं नाही. देवेंद्र टोळीच्या कोणत्याही सदस्याचं बयान घेण्यात आलेलं नाही आणि त्या प्रकरणामध्ये देवेंद्र सरकारच्या कार्यकाळामध्ये न्यायालयामध्ये ए फायनल मानण्यात आलं आणि हा खून खटला दडपण्यात आला की त्यांनी आपली स्वच्छ प्रतिमा कायम ठेवावी आपल्या नजरेत लोकांच्या नजरेत कोठी ना टीका असो ना पण ही स्वच्छ प्रतिमा कायम ठेवण्यासाठी त्यांनी आर्किटेक्ट निवडले प्रकरण त्याच्यानंतर मग सोनेगावचं बलात्कार आणि मृत्यू प्रकरण जे त्यांनी देवाडी पोलिसांच्या हातात डिस्ट्रॉय करून घेतली त्याच्यानंतर मग त्यांनी बनावट स्टॅम्प पेपर घोटाळ्यामध्ये त्याच्या टोळीच्या सदस्यांना जी मदत केली या सर्व प्रकरणांच्या बाबतीत त्यांनी स्वतःची ब्रेन मॅपिंग आणि नार्को अनालिसिस स्वतः अर्ज करून द्यावी आणि स्वतःची स्वच्छ प्रतिमा लोकांच्या समोर उजळ करावी. आर्टिकल 20(3) कॉन्स्टिट्यूशन ऑफ इंडिया प्रमाणे कायदा त्याला हे मागू शकत नाही परंतु माणसाची स्वतःची इच्छा असली तर तो हे देऊ शकतो स्वखुशीने स्वतः अर्ज करून. तर देवेंद्र फडणवीसला माझं आव्हान आहे आपल्या सर्वांच्या मार्फतीने की त्यांनी स्वतःची नार्को अनालिसिस आणि ब्रेन मॅपिंग स्वतः अर्ज करून द्यावी आणि स्वतःची स्वच्छ प्रतिमा साबित करावी कारण की हा एक सोशल इश्यू आहे. स्वच्छ प्रतिमा सोशल इश्यू आहे. खुनाचा प्रकार हा उघडकीस आलेला आहे जो खून सन 2016 साली झालेला होता जो देवेंद्र फडणवीस यांच्या कार्यकाळात झाला होता तो तेव्हा स्टेट पोलीस डिटेक्ट करू शकले नाही त्याच्यामुळे तो खटला सीबीआयला हस्तांतरित करण्यात आला होता रिट पिटिशन करून. हा खटला नागपुरातील मोक्याची एक 300 कोटी रुपये किमतीची जमीन ही नागपूर एअरपोर्टच्या शेजारी वर्धा रोड या नॅशनल हायवेला लागून असलेली जमीन ही देवेंद्र फडणवीस यांना साम दाम दंड भेद कशे प्रकारे हवी होती. या जमिनीशी संबंधित आर्किटेक्ट निमगडे आता मी जेव्हा आर्किटेक्टच्या प्रोफेशन मध्ये होतो 7 वर्ष मी आर्किटेक्टच्या प्रोफेशन मध्ये होतो तेव्हा माझी निमगडे साहेबांशी वगैरे भेट व्हायची एका प्रोफेशन मध्ये असल्यामुळे. तर आर्किटेक्ट निमगडे यांची संबंधित ती जमीन होती नागपुरातील सर्वात मोठ्याची जमीन होती. देवेंद्र फडणवीस यांनी पांढरा हत्ती म्हणजे मेट्रो की नागपूरवर लादली ज्या मेट्रोमध्ये दिवसभरात कधी कधी तर एकही पॅसेंजर बसत नाही दिवसभर विनाकारण फिरत असते. तर हे करून त्यांनी जे नागपुरावरती कर्ज लादलं जो पांढरा हत्ती आम्ही बोसतोय आमच्या टॅक्स वरनं असे तर हे प्रकार दुय्यम आहेत परंतु या मेट्रो स्टेशनच्या सर्वात मोठ्या मेट्रो स्टेशनच्या शेजारची ही जमीन त्यांना व्यावसायिक संकुल उभं करण्याकरता कशाही पद्धतीनं हवी होती याकरता त्यांनी निमगडे यांना त्रास देणं सुरू केलं. निमगडे आर्किटेक्ट निमगडे यांच्याकडे देवेंद्र फडणवीस यांचे पीए कुमार हे वारंवार गेले परंतु निमगडे यांची बाजू कायदेशीर असल्यामुळे निमगडे झुकले नाही त्यांनी ती जमीन त्यांना दिली नाही. म्हणून 1 महिना निमगडे यांची रेही गेली त्यांच्या सवयीचा मागोवा घेतला की निमगडेची दिनचर्या काय असते कशी असते ही दिनचर्या माहिती घडून देवेंद्र फडणवीस आणि चंद्रशेखर बावनकुळे माजी ऊर्जा मंत्री यांचा निकटवर्तीय
रणजित सफेकर हा कामटी नागपूरला लागून असलेला एक छोटा शहर आहे कामटी, त्या कामटीचा हा डॉन जो भाजपचा कार्यकर्ता होता, नगरपालिकेचा बेकायदेशीर प्रकार झालेले आहे, जे फौजदारी दखलपात्र स्वरूपाचे प्रकार आहे, अशा सारांशाचा रिपोर्ट जिल्हाधिकारी नागपूर यांना सादर केलेला आहे दोघांच्या. त्यानंतर दुसरा प्रकरण असा आहे की ज्या पोलिसांच्या बाबतीत यांनी म्हटलं की पोलिसांची तोडा काढी झालेली आहे आणि त्यांच्या मित्रांनी म्हटलं की पोलिस हे कुत्रे आहेत, तर देवेंद्र फडणवीस यांच्या कार्यकाळामध्ये त्यांनी तो प्रकार केला होता, दुसऱ्या कार्यकाळामध्ये हे नाही असं मी जनतेतील व्यक्ती म्हणून बोलू शकतो. आता त्याचं उदाहरण कसं की नागपूर पोलिसांची जमीन ही बनवलाल पुरोहित यांच्या कॉलेजला लागून आहे, या जमिनीतील एक टेकडी ही बनवलाल पुरोहित यांना गैरकायदेशीरित्या बळकावायची होती, तर देवेंद्र फडणवीस यांनी स्वतःच्या मुख्यमंत्री पदाचा गैरफायदा घेऊन आणि गृहमंत्री त्यांच्याकडे असल्यामुळे त्यांनी पोलिसांची ही जमीन 6 एकर जमीन जी कोट्यवधी रुपयाच्या किमतीची आहे, ही जमीन अत्यंत कमी किमतीला बनवलाल पुरोहित यांच्या रामदेव बाबा इंजिनिअरिंग कॉलेजला दिली, त्याची डीड सुद्धा त्यांनी संरक्षण ऑफिसला रजिस्टर करून द्यायला होती जिल्हाधिकारी कार्यालय. ही बाब जेव्हा आमच्या लक्षात आली आम्ही संपूर्ण पुराव्यांशी माननीय गृहमंत्री अनिल देशमुख साहेब यांच्याशी भेट घेतली, त्यांना निवेदन दिलं. गृहमंत्री अनिल देशमुख साहेबांनी ताबडतोब त्या जमिनीचं म्युटेशन थांबवलं, सेल्फी ट्रान्सफर डिटेल होऊन चुकली होती, म्युटेशन थांबवलं आणि पोलिसांच्या हक्काची जाणारी जमीन ही पोलिसांकडे कायम राहील. हा देवेंद्र फडणवीसनी त्यांच्या कार्यकाळामध्ये पोलिसांना कुत्र बनवण्याचा जो प्रकार केला होता किंवा त्यांच्या तोंडाला कडे फासण्याचा जो प्रकार केला होता की पोलीस स्वतःची जमीन वाचवू शकत नाही, हा त्यांच्या कार्यकाळात झालेला प्रकार आहे, दुसऱ्याच्या कार्यकाळात झालेला नाहीये. पद्धतीचं आमचा विदर्भ जो आहे हा आई लक्ष्मीचं माहेरघर आहे आणि कोरडी हे स्थान आई महालक्ष्मी जगदंबेचं प्रसिद्ध तीर्थक्षेत्र आहे. अनेक मोठी घराणी जी आहेत त्यांचं ते कुलदैवत आहे, नानाभाऊ पटोले यांचं ते कुलदैवत आहे, आमचं कुलदैवत आहे, विदर्भातील अनेक फॅमिलीचं ते कुलदैवत आहे. अशा आई जगदंबेच्या मंदिराच्या ट्रस्टच्या जमिनीमधील 5 एकर जमीन पण बावनकुळे यांच्या मदतीने बनवलाल पुरोहित यांच्या संस्थेला देण्यात आली. मंदिराची जमीन, मंदिराला लागून असलेली जमीन म्हणजे लुबाडासाठी यांना देव सुद्धा बोललेला नाही, देव फक्त हा दुसऱ्यांना सांगण्यासाठी असतो, त्यांना लुबाडण्यासाठी असतो आणि देवाच्या नावावरती त्यांच्या खिशातलं काढून घेण्यासाठी असतो अशी यांची वर्तणूक आहे. याचे सुद्धा पुरावे आम्ही प्रशासनाला दिले आहे. पण आश्चर्याची गोष्ट अशी की बनवलाल पुरोहित यांच्या ट्रस्टवर ट्रस्टच्या नावाने कोणतीही ट्रान्सफर डीड रजिस्टर्ड नसताना फडणवीस यांच्या कार्यकाळामध्ये मनमर्जीप्रमाणे मंदिराच्या साकाऱ्यावरून मंदिराचं नाव हटवून बनवलाल पुरोहित यांच्या ट्रस्टचं नाव घालण्यात आलं, याचे पुरावे आम्ही प्रशासनाकडे दिले. आणि शेवटी चौकशी अंती तहसीलदार आणि उपविभागीय अधिकारी यांनी जिल्हाधिकारी आणि उपविभागीय अधिकारी यांना हा सातबारा नजर चुकीने दुसऱ्याच्या नावावर तयार झाला असा अहवाल दिलेला. इथे वडील जर वागला तर कोणाच्या नावावरती गुन्हे शोधण्यासाठी आणि सातबाऱ्यावरती त्याचे नाव वारसाकडून घेण्यासाठी तलाठ्याच्या आणि तहसीलदार कार्यालयांच्या खेटे घालावे लागतात, तो म्हणजे चपला चिसतात आणि इथे कसलाही ट्रान्सफर डीट शिवाय सातबारा त्यांच्या नावावर झाला. अशा प्रकारची अनेक फसवणुकीची प्रकरणे हे देवेंद्र फडणवीस यांच्या कार्यकाळात झालेली आहे. याच्या बाबतीत आम्ही अनेक पीसी घेतलेल्या आहेत, नागपुरातल्या मॅक्सिमम वाटावरणी छापलेला आहे, नॅशनल ग्राउंड छापलेला आहे, कॅनवरती छापलेला आहे, परंतु देवेंद्र फडणवीस यांच्या तोंडातून या विषयावर एक शब्दही बाहेर निघालेला नाही. ही गोष्ट आपल्यापर्यंत मुंबईला कधी पोहोचली नाही, त्यांनी पोहोचू दिली नाही. अशा प्रकारचे अनेक घोटाळ्यांची संख्या जी आहे, मालिका जी आहे, ती नागपुरात आहे. अमितेश कुमार साहेबांनी हा आर्किटेक्ट निमकडे खूप खटला डिटेक्ट केला, जेव्हा की हा तपास सीबीआयकडे होता तरी पोलिसांनी आपलं कर्तव्य बजावलं आणि याकरता आम्ही महाराष्ट्र पोलिसांना, नागपूर पोलिसांना सॅल्यूट करतो होतो की ज्यांनी देवेंद्रच्या या दबावाला जो आता नष्ट झालेला आहे बहुतांश प्रमाणामध्ये या दबावाला बळी पडले नाही आणि हिंमत करून याच्यातील आरोपींना पकडलं. तेव्हा की पीडित मृतकाच्या संबंधितांनी देवेंद्र फडणवीस आणि त्यांच्या पीएचं नाव
हे स्टेटमेंट मध्ये वारंवार घेतलं होतं. जर ते स्टेटमेंट रेकॉर्ड झाले असते तर 200% मीडियाला ही गोष्ट कळली असती आणि मीडियापासून लपवून ठेवण्याचं काही औचित्य नव्हतं. आणि स्टेटमेंट रेकॉर्ड झालेले आहे तर त्यांनी सांगावं की त्यांनी मीडिया समक्ष येऊन की स्टेटमेंट या प्रकरणामध्ये रेकॉर्ड झालेला आहे. देवेंद्रचं स्टेटमेंट रेकॉर्ड झालेलं आहे, कुमारचं स्टेटमेंट रेकॉर्ड झालेलं आहे. या दबावामध्ये देवेंद्र फडणवीस गेल्या महिन्याभरापासून होते की हा प्रकार उघडकीस येणार आहे, हा प्रकार उघडकीस येणार आहे. आणि आता मी फॉरेन्सिकचा विद्यार्थी असल्यामुळे सायकोलॉजीचा एक विषय सांगतो मी तुम्हाला. देवेंद्र फडणवीसला काही विरोधी पक्षनेत्यामध्ये रस नाही आहे, पण विरोधी पक्षनेत्याच्या पदाच्या दबावाखाली स्वतःची केलेली लफडी, स्वतःचे केलेले गुन्हे, स्वतःचे केलेले घोटाळे हे दाबणं सोपं होतं आणि म्हणून त्यांनी कदाचित हे पद स्वीकारलेलं असावं. आणि या पदाचा दुरुपयोग घेऊन ते वारंवार महाराष्ट्र पोलिसांना आणि महाराष्ट्र राज्यातील सर्व शासकीय अधिकाऱ्यांना दर एक दोन महिन्यात एक महिन्यात सरकार पडणार आहे, आमचं सरकार येणार आहे, आता एवढ्या मुदतीवर बोलले अधिवेशन आणि याच्यामध्ये आरोपी पकडले गेले नाही. नाईलाजाने दबडापेक्षा वीट बनी म्हणून तो गुन्ह्याचा तपास सीबीआयला हस्तांतरित करण्याचा अर्ज माझ्या सल्ल्यावरून एका समर्थकांनी केला. तो गुन्हा ट्रान्सफर झाला माननीय उच्च न्यायालय यांच्या आदेशांवर. त्याच्यानंतर मला असं कळलं की त्या गुन्ह्यामध्ये सीबीआयनी क्लोजर रिपोर्ट दाखल केला, त्याच्यात आरोपी मिळाले. जे आरोपी सर्व गावाला माहित होते त्यांना आरोपी मिळाले नाही, काही हरकत नाही. परंतु प्रकरण दुसरीकडे वळवण्यापासून देवेंद्र फडणवीस असफल आहे. आता सरकार बदललं, आरोपी तर तेव्हाही होते, तेच आरोपी होते. सरकार बदललं आणि आता पोलीस हे देवेंद्र फडणवीसचे पुत्र राहिलेले नाहीत. पोलिसांनी आपल्या तोंडाला कारण फसलेलं नाही, आपलं तोंड काढ केलं नाही. पोलिसांनी गेल्या आठवड्यामध्ये नागपूर पोलिसांनी या प्रकरणातील 14 आरोपींची नावे निष्पन्न केली, त्यातील 9 आरोपींना अटक केली आणि याच्यामध्ये देवेंद्र फडणवीस आणि चंद्रशेखर बावनकुळे यांचे संबंधित कुटुंब हे नक्कीच सफेलकर त्याच्यामध्ये ट्रेस झालेले आहे. आणि हा सर्व साठी प्रत्येक प्रकारचा गुन्हा हा केलेला आहे. यांनी आपला दरारा त्या भागात मांडून ठेवला होता. या व्यक्तीने एक टोळकं बनवून जवळपास 40-50 लोकांची टोळी बनवून यांनी आर्किटेक्ट निमगडे यांची रेटी केली महिनाभर. त्याच्याकरता आझमगड येतो शूटर बनवण्यात आले स्पेशल आणि आर्किटेक्ट निमगडे यांची महिनाभर रेटी झाल्यानंतर योजना मध्यवर्तीने षडयंत्र करून प्लॅनिंग करून आर्किटेक्ट निमगडे यांचा सन 2016 साली 6 अनेक गोळे घालून हा खून करण्यात आला. त्या प्रेस क्लबला आणि पत्रकार भवनाला तसेच गृहमंत्री साहेब, मुख्यमंत्री साहेब, त्याच्यानंतर उप विभागीय आयुक्त साहेब आणि जिल्हाधिकारी साहेब, पोलीस आयुक्त साहेब, डीजी साहेब यांना आमचे वेगवेगळे तक्रारी प्राप्त झाले पुराव्याविषयी. देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारच्या कार्यकाळामध्ये त्यांनी नागपूरला एक मोठं थर्मल पॉवर स्टेशन आहे, कुराडी थर्मल पॉवर स्टेशन. त्या थर्मल पॉवर स्टेशनचा जो 800 एकरचा तलाव आहे जो वॉटर रिझर्वायर म्हणून होता, त्या तलावामधली 10 एकर जमीन तलावाला जमीन दाखवून कागदपत्री त्यांच्या सरकारच्या कार्यकाळामध्ये बावनकुळे यांच्या मदतीने त्यांनी त्यांच्या पक्षाच्या व्यक्तीला तामिळनाडूचे राज्यपाल श्री बनवारीलाल पुरोहित यांना यांच्या शाळेला अलॉट केले. याकरता त्यांनी जे काही खोटे कागदपत्र तयार केले, खोटे मसुदे लिहिले आणि कशा प्रकारच्या ऑर्डरशीट्स त्या तयार करून घेतल्या महसूल विभागाकडनं, सर्व आमच्याकडे पुरावे या गोष्टी आम्ही अधिवेशनामध्ये यांनी आमदार राज्यमंत्री संजय राठोड यांच्यावरून जे वादन माजवलं होतं. मला संजय राठोड यांच्यावरती मला काही म्हणायचं नाही, त्याच्या पक्षात मला बोलायचं नाही. ज्या पद्धतीने मी प्रेझेंट केलं त्याच्यानंतर छोटे छोटे मुद्दे इतके मोठे मोठे करून त्यांनी ठेवले जनतेसमक्ष. सभागृहाचा वेळ घेऊन घेतला, लोकांच्या डोक्याचं दुखून त्यांनी जाणलं. त्या गोष्टीमध्ये लोकांनी विचार करण्याची गरज नव्हती, अशाशा गोष्टी लोकांच्या डोक्यामध्ये ती घेतल्या. त्यानंतर आता वाजेचं प्रकरणाच्या बाबतीत मला काही बोलायचं नाही आहे. तर ज्या पद्धतीनं जितक्या शक्तीने जितक्या ताकदीने ते त्याला भेटत आहेत तेवढी त्या विषयाची गरज नव्हती. परंतु प्रश्न असा आहे
की हे एक ताकद आहे कारण की त्यांना जनतेचं आणि प्रशासनाचं लक्ष दुसरीकडे वेधायचं आहे काहीतरी विशेष बाबीवर आता हे विशेष बाबी कोणत्या आहेत की ज्याच्यावरून त्यांना जनतेचं लक्ष मीडियाचं लक्ष प्रशासनाचं लक्ष दुसरीकडे वळवायचं आहे असे कोणत्या ते गोष्टी होते की ज्याच्यामध्ये लक्ष वळवायचं अशा अनेक गोष्टी अशा अनेक घटना आहेत अशा अनेक गोष्टी आहेत गेल्या